मापण ग्रामी वसलीस आई भक्तांची सावली, आई भक्तांची सावली। देवी तू सातेरी आम्हा भक्तांची माऊली, देवी तू सातेरी आम्हा भक्तांची माऊली। स्वयंभू सातेरी वारुळातुनी प्रकट होईल भक्तां लागी। गुढीपाडव्याच्या मंगल मुहूर्तावर म्हापण इथल्या श्री शांतादुर्गा देवीचा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो। या निमित्तानं कोकणचं पहिलं दैनिक कोकणसात शानदार विशेष पुरवणी प्रकाशित करत आहे। या जत्रोत्सवात मान्यवरांच्या हस्ते या पुरवणीचं शानदार प्रकाशन करण्यात येणार आहे। चैत्र पाडवा म्हणजे गुढीपाडवा। ब्रह्मदेवानं या दिवशी सृष्टीची निर्मिती करण्यास प्रारंभ केला असा उल्लेख पुराणात आहे। वेंगुर्ले तालुक्यातील म्हापण हे अप्रतिम निसर्ग सौंदर्यानं नटलेलं आणि वारुळातून प्रकट झालेली श्रीदेवी शांतादुर्गा जागृत देवस्थान असलेलं गाव। हिंदू नववर्ष दिनी म्हणजेच गुढीपाडव्याला या मंदिरात मोठी यात्रा भरते। सिंधुदुर्ग, गोवा, मुंबई, बेळगाव, कोल्हापूर, पुणे अशा अनेक ठिकाणाहून तसेच खेड्यापाड्यातील देवीचे भक्तगण यात्रोत्सवाला हजेरी लावून देवीचं दर्शन घेतात। यावर्षी बुधवार 22 मार्चला ही यात्रा होत असून इथं पारंपरिक पद्धतीनं आगळ्या वेगळ्या संस्कृतीचं आणि एकोप्याचं दर्शन घडवणारा गुढीपाडवा उत्सव साजरा होतो। शतकानुशतके हिंदू वर्षाच्या प्रारंभीच्या दिवशी श्रीदेवी शांतादुर्गा सातेरी मंदिरात हा ग्रामोत्सव होतो। या उत्सवापूर्वी देसरूड होऊन वायंगणी शेतीच्या सुगीच्या मोसमात हा उत्सव येतो। ग्राम अर्थतंत्र आणि या उत्सवाचा संबंध आहे। आंबा, काजू, कोकम आणि रब्बी भातशेती, वसंत ऋतूचा बहार अशा नैसर्गिक आणि कोकणच्या आर्थिक संपन्नतेला सुरुवात पाडव्यानंच होते। म्हणूनच म्हापणमध्ये गुढीपाडव्या दिवशी गावचे चारी सिमधडे दिवपाल म्हणून आणि ग्रामदैवतांना नवसाचा नैवेद्य दाखवल्याशिवाय अन्न ग्रहण करीत नाही आणि वायंगणी धान्य त्या दिवसानंतर वापरायला सुरुवात होते। कोचरे, केळूस, पाट, मायनेवाडी या सभोवतालच्या 4 सीमांना एकच माणूस जाऊन हा नैवेद्य दाखवला जातो, म्हणून त्याला दादरा असे संबोधतात। गुढीपाडव्या दिवशी नवसाचा नैवेद्य संपूर्ण गावाकडून अर्पण करण्यासाठी अख्ख्या गावातील जनसमुदाय मंदिरात लोटत असतो। सार्वजनिक, राजकीय किंवा सामाजिक जीवनातील गावातील गेल्या 50 ते 60 वर्षातील इतिहास पाहता एकही प्रसंग नाही की जेणेकरून गाव चर्चेला गेला किंवा गावाला काही गालबोट लागला। म्हापण गावच्या अनेक शतकांपासूनच्या पूर्वजांनी जे सामाजिक आर्थिक भान ठेवून नीती नियम तयार केले त्याची जोपासना काल परवापर्यंत झाली। त्याचं प्रकटीकरण म्हणजे श्रीदेवी सातेरी शांतादुर्गा आणि तिचा गुढीपाडवा उत्सव। संदीप चव्हाण, कोकण 7 लाईव्ह, म्हापण। आई भक्तांची सावली, आई भक्तांची सावली। देवी तू सातेरी आम्हा भक्तांची माऊली, देवी तू सातेरी आम्हा भक्तांची माऊली। शांतादुर्गे सातेरी देवी। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।